अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। कोकणातील शिमगोत्सव म्हटला की सर्वांच्या मनात एक आगळा वेगळा उत्साह पाहायला मिळतो। संकासूर, दशावतारातील वेशभूषा, न्हावण यांसारखे अनेक प्रकार बघायला मिळतात। त्यातच दोडामार्ग तालुक्यातील सुळंबे गावातील शिमगोत्सव असाच अनोखा आहे। कंदिलाच्या उजेडात डोक्यावर न्हावणाचा कळस घेऊन भक्तांच्या घरोघरी धावत जाणाऱ्या शिवशंभोचा अवसार अर्थात न्हावण उत्सवानं सांगता होते। होळीच्या दिवशी म्हणजे सकाळी सोळंबे गावात सर्व गावकरी मंडळी मिळून प्रथमतः श्रीदेवी माऊली मंदिराकडे होळी घालतात। होळी घातल्यानंतर रात्रीच्या वेळेस होळीला नैवेद्य दाखवला जातो। होळी पौर्णिमेपासून दररोज रात्री मांडावरून रोंबाट चव्हाट्यावर नेलं जातं। 7व्या दिवशी गावाबाहेरच्या वाड्यांचे रोंबाट राधा खेळते। 8व्या दिवशी सकाळी सोळंबे गावठणामध्ये राधा कृष्ण यांचा खेळ सकाळपासून सुरू होतो। त्यानंतर सायंकाळी रोंबाट सुरू होतं। यावेळी चव्हाट्यावर खेळ निसवले जातात। मर्यादेमार्फत देवाला सांगणं दिलं जातं। होळीकडे जती म्हटल्यानंतर देव खेळांचे औक्षण केलं जातं। प्रत्येक जण होळीची भेट घेऊन चव्हाट्यावरून देवांच्या खेळांसोबत रोंबाट गावठणामध्ये जाण्यासाठी निघते। सनईच्या मंजूळ स्वरात आणि ढोल ताशांच्या तालावर फेर धरून नाचत रोंबाट जेव्हा गावातून कुळघराकडे जाते तेव्हाचा सोहळा पाहण्यासाठी हजारो भक्त रस्त्याच्या दुतर्फा गर्दी करून आनंद लुटतात। प्रथम कुळघराकडे आणि नंतर इतर मानकऱ्यांकडे रोंबाट केल्यावर प्रत्येक घरी खेळांची पूजा केली जाते। यावेळी घुमटाच्या आणि झांजीच्या तालात जती म्हटल्या जातात, नवस बोलले जातात, तसेच ते पूर्ण केले जातात। रात्री उशिरापर्यंत हे रोंबाट संपूर्ण गावठणामध्ये फिरून माणावर येते। नंतर पहाटे रोंबाट चव्हाट्यावर जाते। यानंतर पूर्वापार चालत आलेल्या रीतिरिवाजांप्रमाणे रणबाला कार्यक्रम चालू होतो। यामध्ये गणपती, रिद्धी सिद्धी, भट, वाघ अशांचा समावेश असतो। पहाटे पालखीसह देवाचे रोंबाट होते। 9व्या दिवशी पहाटे गावात चोर सोडले जातात। ते घरोघरी गेल्यावर सुवासिनी त्यांना तेल लावतात, त्यांना पोळी कोंबड्या देतात। यावेळी चोरांच्या डोक्यावरील तेल आपल्याला लावण्यासाठी झुंबड होते। न्हावणाचा मुख्य कार्यक्रम 9व्या दिवशी दुपारपासून सुरू होतो। दुपारी होळीवर धूळ मारून सर्व गावकरी संपूर्ण गावात धूळ मारतात। त्यानंतर गावातील प्रत्येक घर, अंगण, रस्ता साफसफाई करून शेणानं अंगण सारवतात। आकर्षक रांगोळी आणि सर्वत्र विद्युत रोषणाई करून देवाच्या आगमनाची तयारी केली जाते। सर्वप्रथम न्हावणाचा कळस चव्हाट्यावरून वाजत गाजत श्रीदेवी माऊली मंदिराकडे नेला जातो। इथं पूजा केली जाते। 12-5सह सर्व विशिष्ट प्रकारचे वस्त्र परिधान करतात। त्यानंतर देव डोक्यावर न्हावणाचा कळस घेऊन हात न धरता 12-5सह धावत निघतो। तो क्षण अद्भुत आणि आनंद देणारा असतो। हजारो भाविक हा अद्भुत सोहळा पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी करतात। याच वेळी चव्हाटा मंदिराकडे घोड्यांचा खेळ सुरू होतो। ते आपल्या देवाची वाट पाहत असतात। सर्वात प्रथम देव चव्हाट्यावर येतो। होळीला न्हावण घातल्यानंतर 12-5सह प्रमुख मानकरी न्हावण घेतात आणि त्यानंतर देव कुळघर आणि प्रमुख मानकऱ्यांच्या घरी जाऊन न्हावण देतो। त्यावेळी घरचा प्रमुख पूजा करतो। सुवासिनी पंचारती ओवाळते। संपूर्ण गावठण करून रात्री 12च्या सुमारास देव चव्हाट्यावर येतो। भाविक चव्हाट्यावर तुडुंब गर्दी करत आपल्या देवाची आतुरतेनं वाट पाहत असतात। यावेळी घोड्यांचा खेळ सुरू असतो। बत्तीच्या उजेडातून कळसाला हात न धरता देव 12-5सह चव्हाटा मंदिराकडे येतो आणि काही वेळ घेतो। तो क्षण विलोभनीय आणि डोळ्यांचं पारण फेडणाराच असतो। त्यानंतर चव्हाटा मंदिराला देवाचा रोग मिळाला आणि महाराष्ट्रीय आणि भक्त देवाला नारळ अर्पण करून न्हावण घेतात। अशा तऱ्हेनं या अद्भुत सोहळ्याची सांगता होते।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।